तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव इट्स माय स्टाईल। मित्रांनो, थंबनेल तर बघितलाच असेल, एकदम जबरदस्तमध्ये झालेला आहे। अशा प्रकारचा बॅनर कसं बनवायचं आहे तेच मी या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा। आणि बॅनर बनवण्यासाठी जे काय मटेरियल यूज केलेलं आहे ते सगळं मटेरियल मी तुम्हाला झिप फाईल थ्रू दिलेलं आहे। त्या झिप फाईलला एक प्रकारचा पासवर्ड आहे, तो पासवर्ड याच व्हिडिओमध्ये दिलेला मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा। चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील। व तसेच मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही भीम जयंतीचा प्लेलिस्ट बघितला नसेल तर ना एकदा बघून घ्या। आपण या वर्षीच याच महिन्यात 20 व्हिडिओ बनवून सोडलेला मित्रांनो यूट्यूबवरती, त्यामुळे ते प्लेलिस्ट एकदा बघून घ्या मित्रांनो। तुम्हाला काय पाहिजे त्याच्यातले व्हिडिओ मटेरियल ते सगळं दिलेलं आहे मित्रांनो त्याच व्हिडिओमध्ये, त्यामुळे एकदा प्लेलिस्ट नक्की बघून घ्या आणि या व्हिडिओला लाईक करा। नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे हे मला नक्की कमेंट करून कळवा मित्रांनो, मी नक्की त्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवेल। आणि एडिटिंगमध्ये काय अडचण किंवा काय प्रॉब्लेम येत असेल तर मित्रांनो, माझ्या इंस्टाग्राम आय डीला मेसेज करून तुम्ही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व करू शकता। इंस्टाग्राम आय डीचा लिंक मी याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथनं तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करून मला मेसेज करा मित्रांनो, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व करू आपण। आणि फ्रीमध्ये मटेरियल पाहिजे असेल तर आत्ताच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तिथं सगळं मटेरियल तुम्हाला फ्रीमध्ये भेटत राहील। या व्हिडिओला 50 लाईक कंप्लीट झाल्याबरोबर ना ते सगळं मटेरियल मी अपलोड करेन मित्रांनो टेलिग्राम चॅनलला। चला मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया।